तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। आकार आयोजित आपली मुंबई ग्राहक पेठेचा शुभारंभ करण्यात आला। महिला आणि लघु उद्योजकांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन आणि विक्री 14 सप्टेंबर पर्यंत रवींद्र मंगल कार्यालय सालईवाडा सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आलंय। 14 सप्टेंबर पर्यंत सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत रवींद्र मंगल कार्यालय सालईवाडा सावंतवाडी इथं आपली मुंबई ग्राहक पेठ आयोजित करण्यात आली आहे। शुक्रवारी श्याम पंडित यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी वामन राऊळ, आयोजिका मिथिला आचरेकर, पीटर सोलोमन आदी उपस्थित होते। या ठिकाणी हेल्थ केअर, कंझ्युमर, किचनवेअर, पेस्ट कंट्रोल, ज्वेलरी, मुखशुद्धी, मुखवास, कॉस्मेटिक्स, मालवणी खाद्यपदार्थ, मसाले, मंचुरियन मसाले, खादीचे लेडीज टॉप, खादी शर्ट, कुर्ता, आयुर्वेदिक औषधे, लेडीज जेंट्स, शू चपला, वास्तुशास्त्र मार्गदर्शन, गव्हाची बिस्किटे, विविध प्रकारचे पापड, नाचणी पोंगे, घरगुती चिवडा व लाडू, फोल्डिंग गादीवाली चटई, स्पेस सेवर, हँगर फर्निचर, मॅजिक मसाजर चेअर, रोटी मेकर, रिलॅक्स चेअर, सागवानी, झटपट सोफा कम बेड, कुर्ती टॉप, मॅजिक टॉवेल, कापूरदाणी इलेक्ट्रिक, अँटी स्लिप मॅट, डिझायनर फर्निचरसह नाविन्यपूर्ण बाजारात सहजासहजी न मिळणाऱ्या नाविन्यपूर्ण वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे। आजच आपली मुंबई ग्राहक पेठेला भेट द्या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा असं आवाहन आयोजिका मिथिला आचरेकर यांनी केलंय। आपलं हे प्रदर्शन आपली मुंबई ग्राहक पेठ आयोजिका आहेत मिथिला आचरेकर। आमचं हे प्रदर्शन गुरुवार दिनांक 14 सप्टेंबरपर्यंत रवींद्र हॉल, रवींद्र मंगल कार्यालय सालईवाडा येथे 14 सप्टेंबर चालू राहणार आहे। आमच्या प्रदर्शनात विविध प्रकारचे गृहोपयोगी वस्तू, खादी शर्ट, महिलांकरता इमिटेशन ज्वेलरी, आयुर्वेदिक औषधे, हेल्थचे प्रोडक्ट, विविध प्रकारच्या अगरबत्त्या, तसेच कंझ्युमर प्रोडक्ट, विशेष म्हणजे चपाती बनवण्याकरता महिलांना त्रास होतो त्यासाठी रोटी मेकर पण आपण इथं आणलेला आहे। ॲटोमॅटिक रोटी मेकर असे विविध प्रकारचे आपल्याकडे प्रोडक्ट आहेत। तर माझं विनंती आहे सर्व सावंतवाडी ग्राहकांसाठी की आपण आमच्या प्रदर्शनाला भेट देऊन आम्हाला सहकार्य करावे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।